आदरणीय गुरुवरे संपत मामा, त्याचबरोबर जाधव सर, आमचे सहकारी श्री गणेश मानगुडे, माझे वस्ताद गोविंदात्या पवार आणि या भागाचे सर्व वस्ताद, जुनी वस्ताद मंडळी. आणि आज खरं तर आनंद झाला या ठिकाणी एवढी बालमंडळी पैलवान बघून. खरं तर हा सर्व योग जुळून आणण्यात ज्यांचा खूप मोलाचा वाटा आहे असे श्री वसंतराव पाटील सर, ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर खूप मोठ्या वस्तीच्या ठिकाणी एवढी मोठी वर्दळ, एवढ्या मोठ्या शहराच्या ठिकाणी ग्रामीण भागातली आपली संस्कृती या तालमीच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी जपली, खरंच खूप कुस्तीसाठी आपलं खूप मोठं योगदान मला वाटतं आपण या ठिकाणी इतक्या वर्ष झालं देत आहे, त्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार आणि अभिनंदन करतो. या ठिकाणी एवढ्या संख्येने जे बालमल्ल उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर वस्ताद मंडळी आहेत, त्यांचे आई वडीलही आहेत. खरं तर आई वडिलांना त्या खेळाची आवड निर्माण होणं आणि आई वडिलांनी आपल्या मुलाला त्या खेळामध्ये प्रोत्साहन देणं आज काळाची गरज आहे. मीही खूप गरीब परिस्थितीतनं या ठिकाणी पोहोचलो आहे, पण खरंच सांगायचं झालं तर माझे आई वडील, ज्यांनी मला कुस्तीचं बाळकडू अगदी लहानपणी या वयात असताना मला माझ्या गावी दिलं आणि मला माझ्या आयुष्यातले सर्वोत्तम क्षण त्या लाल मातीने या कुस्तीने अनुभवायला दिले, तर या लाल मातीचा मी खूप मनापासून ऋणी आहे. आज या ठिकाणी सर्व जुनी वस्ताद मंडळी आहेत, मुलांचे आई वडील आहेत, मुले आहेत, या माध्यमातून मी एवढं सांगल की मला घडवण्यामध्ये माझे आई वडील असतील, माझे वस्ताद श्री हरिचंद्र बिराजदार सर्व परिचित असतात, ज्यांना आपण सर्व ओळखतात, आणि मामा गेल्याच्या नंतर आज जो माझा प्रवास आहे तो अर्जुन पुरस्कारवीर काका पवार यांच्यामुळे मला शक्य झाला. खरं तर मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्यावर प्रामाणिक प्रेम करा, त्या खेळावर प्रेम करा. आणि आपल्या गुरूंनी आणि आई वडिलांनी जे शिक्षण आपल्याला देतात, गुरु असतील, आई वडील असतील, त्यांच्या आज्ञेचं वेळोवेळी पालन करा. आज या ठिकाणी एक किस्सा मी सांगू इच्छितो. मी लहान असताना बिराजदार मामांच्या तालमीत होतो आणि तालमीत असताना माझी प्रगती चांगली चालली होती, तर माझ्या पाठीमागं बिराजदार मामा माझ्या इथून मेहनत करतो, अमुक एवढी रस्सी चढतो, एवढी रनिंग करतो वगैरे वगैरे. परंतु मामा ह्या उत्तरावर खुश नव्हते. मामा म्हणायचे हे चुकीचं आहे, आणि मामा म्हणायचे राहुल मी सांगल ते ऐकतोय. आणि म्हणून मला सांगायचं आहे, आई वडील असतील, गुरु असतील, हे कधीही आपलं वाईट व्हा असं कधी सांगणार नाही. त्याच्यामुळे आपल्या गुरूंचं आणि आई वडिलांचं योग्य पालन करा. आज कुस्तीमध्ये 2008 साली ज्यावेळी सुशील कुमारने ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलं तेव्हापासनं कुस्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचाच बदलला. आणि सुशील असो, योगेश्वर असो, नरसिंग असो, यांच्या प्रेरणेतनं मी सुद्धा घडलो. आणि मनामध्ये ज्यावेळेस लहान असताना भरपूर इच्छा होत्या की ऑलिम्पिक खेळायचं, किंवा राष्ट्रकुल असो, एशिया असो, अशा स्पर्धा खेळायच्या. आणि मला आठवतंय 2012 साली मी ऑलिम्पिकमध्ये जाऊ शकलो नाही, त्या ठिकाणी नर्सिंगची आपल्या निवड झाली होती. आणि ऑलिम्पिकमध्ये खेळून आल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाने नर्सिंगला DYSP पदाची नोकरी दिली होती. आणि मला खूप म्हणजे त्याला नोकरी दिली याचं मला दुःख नाही, पण मी जाऊ शकलो नाही, मला मिळलं नाही, ह्या गोष्टीचं माझ्या मनात दुःख झालं. आणि मी तेवढ्या परत आणि पुढच्या 4 वर्ष मी जिद्दीने मेहनत करून रिओ ऑलिम्पिकसाठी परतही मी पात्र ठरलो होतो, पण त्यावेळी मला अडचणी आल्या. अशा जीवनामध्ये सतत 10 वर्ष अडचणी येत असताना पण एकमेव मार्ग तो म्हणजे प्रामाणिक मेहनत, तो कधी मी सोडला नाही. आणि आत्ताच
मामा म्हणले की भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. मी कुठंतरी परमेश्वराच्या विश्वासावरती तुमच्या लोकांच्या आशावरती आशीर्वादावरती मी करत होतो. आणि एक वेळ असं वाटत होतं की आपण आता 10 वर्ष झालं करतो कुठंतरी थांबायला पाहिजे. परंतु मामा गेल्याच्यानंतर काका असतील किंवा गोविंद ताते असतील आणि भरपूर असे माणसं आहेत आईवडील आहेत की म्हणायचे नाही आता एक शेवटचा ट्राय कर, नाही आता एक शेवटचा ट्राय कर. आणि असं करत करत असताना 2018 साली मला निवड चाचणीमध्ये खेळण्याची संधी मिळली आणि मी राष्ट्रकुलसाठी निवड झाली. आणि राष्ट्रकुलसाठी निवड झाली असताना मला राष्ट्रकुल खेळण्याची संधी मिळाली आणि मी ती संधी सोडली नाही. 10 वर्ष मी अशा संधीची वाट पाहत होतो आणि ती संधी मी सोडली नाही आणि मला राष्ट्रकुलमध्ये स्वर्णपदक मिळालं. खरं तर एवढ्या वर्ष प्रामाणिक केलेली मेहनत होती, सर्वांचे आशीर्वाद होते, म्हणून मला ते पदक मिळालं. आणि ज्या मनात इच्छा होत्या की DYSP व्हायचं, दिव्याच्या गाडीत फिरायचं, म्हणजे एक क्रेज असती, ती माझी इच्छा पूर्ण झाली. आणि यापुढे मामांनी सांगितलं की टोकियो ऑलिम्पिक आहे, त्याच्यामध्ये राहुलने खेळलं पाहिजे. आज या ठिकाणी सर्व वस्ताद मंडळी आहेत, आदरणीय व्यासपीठ आहे. मी इथून पाठीमागेही प्रामाणिक मेहनत घेतली आणि घेत आहे. आणि इथून पुढेही मामा मी 2020 ऑलिम्पिक असेल किंवा जोपर्यंत मी तंदुरुस्त राहील, ह्या लाल मातीशी इमानदार राहील आणि नक्कीच टोकियो ऑलिम्पिकसाठी मी पदकासाठी खेळेल. यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहोत हीच अपेक्षा करतो. आणि पाटील सरांनी त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मला बोलवलं, आमचा सर्वांचा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनल आणि त्याचबरोबर उजव्या बाजूचे बेल आयकॉन चिन्ह आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदानी घरबसल्या पाहू शकाल.